Good morning. We have already studied what are sedimentary rocks, how they are formed. मागच्याला आपण sediment rock कसे तयार होतात ते पाहिलं. Formation of sediment rocks. What is weathering? It is a process in which rocks are disintegrated and decomposed. Is known as weathering. तर याच्यामध्ये डिसइंटिग्रेशन होतं आणि डिकम्पोजिशन होतं. मग हे वेदर्ड झालेलं जे मटेरियल आहे त्या वेदर्ड झालेल्या मटेरियलचं परत काय होतं आहे ट्रान्सपोर्टेशन होतं आणि या ठिकाणी मग सेडिमेंट रॉक फॉर्म होतात. फॉर्मेशन होत असताना त्याच्यामध्ये आपण बघितले की वेदरिंग आहे, इरोजन आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, डिपॉझिशन आहे, लिथिफिकेशन आणि डायजेनेसिस. तर हे तयार झाल्यानंतर या ठिकाणी सेडिमेंट रॉकचं क्लासिफिकेशन तयार होतं. जे क्लासिफिकेशन ऑफ सेडिमेंट रॉक्स बेस्ड ऑन प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंग. जे वेदर्ड झालेले मटेरियल आहे याच्यावरून त्याचं पहिलं क्लासिफिकेशन तयार होतं. त्या क्लासिफिकेशनला आपण काय म्हणतो. या ठिकाणी आता तुम्हाला चार्ट दिलेला आहे. प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंग कॅन बी डिवायडेड इंटू 2 ग्रुप्स, दॅट इज नॉन ट्रान्सपोर्टेड मटेरियल and transported material. The non-transported material, it is also called residual deposits. जे रेसिड्युअल डिपॉझिट्स या ठिकाणी तयार झालेले असतात. रेसिड्यू म्हणजे मागच्या वेळेला सांगितलं की साका, आणि या साक्यापासून जे मटेरियल तयार झालेलं आहे त्याला आपण रेसिड्युअल म्हणतो. आणि त्याच्यामध्ये नॉन ट्रान्सपोर्टेशन म्हणजे देअर इज नो ट्रान्सपोर्टेशन ऑफ मटेरियल फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. दीज आर नॉन ट्रान्सपोर्टेड डिपॉझिट्स which are mainly formed due to chemical decomposition. Decomposition, D means change in chemical composition. For example, laterite and bauxite. And soils are the examples of residual deposits. How laterite is formed? The word laterite is derived from the Latin word later, which means brick. Laterite is a reddish porous rock which forms a hard cap over iron bearing parent rocks. It occurs in tropical or subtropical climates where they alternate long, dry and wet seasons. म्हणजे ज्या ठिकाणी ड्राय आणि वेट सीझन असतो आणि ज्या ठिकाणी रेनफॉल 1000 मिलीमीटरपेक्षा जास्त पडतो त्या एरियामध्ये या ठिकाणी लॅटराईट तयार झालेला असतो. म्हणजे मूळचा रॉक जो आहे तो बेसॉल्ट आहे आणि बेसॉल्ट रॉकच्या कॅप रॉकवरती या ठिकाणी लॅटराईट तयार होतं. आता हे लॅटराईट का तयार होतं तर ऑक्सिडेशन प्रोसेस होते. व्हॉट इज ऑक्सिडेशन? द ऑक्सिजन कंबाईन्स विथ अनदर एलिमेंट इज नोन ॲज ऑक्सिडेशन. म्हणजे या ठिकाणी ड्राय आणि वेट सीझन असतो आणि या ड्राय आणि वेट सीझनमध्ये त्या ठिकाणी पोरस स्ट्रक्चर असतं आणि पोरस स्ट्रक्चर या ठिकाणी लॅटराईटमध्ये तयार झालेलं आहे. म्हणजे लॅटराईट जे तयार होतं ऑक्सिडायझिंग कंडिशनमुळं या ठिकाणी लॅटराईट तयार झालेलं आहे. म्हणजे लॅटराईट कन्सिस्ट ऑफ हायड्रेटेड फेरिक ऑक्साईड अँड द हायड्रॉक्साईड ऑफ ॲल्युमिनियम इन व्हेरिंग प्रपोर्शन्स. इट ऑल्सो contains titanium and manganese dioxide with free silica. And these rocks were first studied in Kerala during 19th century. आता या ठिकाणी अशा पद्धतीनं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ईस्टर्न अँड वेस्टर्न साईड जी आहे किंवा ईस्टर्न साईड किंवा इंडियाच्या आपण ईस्टर्न अँड वेस्टर्न साईड बघितलं त्या एरियामध्ये आपल्याला लॅटराईट तयार झालेला आहे. हे मूळचा जो रॉक असेल त्या मूळच्या रॉकमध्ये काय होतात केमिकल चेंजेस होतात, ऑक्सिडेशन प्रोसेस होते, त्याच्यामध्ये हायड्रेशन हायड्रॉलिसिस होतं, कार्बोनायझेशन प्रोसेस होते आणि या सगळ्याचा इफेक्ट म्हणजे ड्राय आणि वेट सीझन असेल तर त्या ठिकाणी तो रॉकवरती वेदरिंग प्रोसेस होते. म्हणजे त्या ठिकाणी केमिकल वेदरिंग होतं आणि केमिकल वेदरिंग झाल्यामुळे या ठिकाणी लॅटराईट तयार होतो आणि या लॅटराईटचा कलर जो आहे तो रेड कलर त्या ठिकाणी यायला सुरुवात होते. आता हा ऑकरन्स लॅटराईट कुठं कुठं सापडतं आपल्याला तर लॅटराईट कॅप सेव्हरल रॉक्स टाईप्स इन द इंडियन पेनिन्सुलर region. The western Ghats, especially in the Konkan and Kerala coast belt, have huge exposure of laterite.
widespread deposits of laterite are found in the states of Bihar, Jharkhand, Madhya Pradesh, Gujarat, Karnataka and also along eastern Ghats. तर आता या ठिकाणी जे लॅटराईट तयार झाले ते युजेस काय आहेत? तर these are typically used for the preparation of bricks in the construction of houses in the laterite terrain such as Konkan and Goa. The rock is soft when it is freshly cut and gets hydrated after it's exposed to the ॲटमॉस्फिअर. म्हणजे सुरुवातीला हा रॉक सॉफ्ट असतो, पण ज्याला ॲटमॉस्फिअरमध्ये एक्सपोज होतो किंवा वरती येतो तेव्हा त्याच्यामध्ये सन्स रेजमुळं किंवा वरचे जे क्लायमॅटिक कंडिशन आहे त्याच्यामुळं तो हार्ड व्हायला सुरुवात होते. आता दुसरं एक्झाम्पल याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे की बॉक्साईट. आता हे लॅटराईट तयार झाल्यानंतर या ठिकाणी लॅटराईटचं कन्व्हर्शन परत बॉक्साईटमध्ये कसं होतं? हाऊ बॉक्साईट इज फॉर्म. The word bauxite is derived from the locality Baux in South France where it was first observed. Bauxite is a tough grey or reddish white colored porous rock which forms a hard cap over the parent rocks. It occurs especially in tropical or subtropical climates where the alternate long, dry and wet seasons are conducive to the intense weathering of rocks under oxidizing conditions. Bauxite consists of hydroxide of aluminium with varying proportions of iron oxide. It also contains titanium and manganese dioxide with free silica. Bauxite occurs along with the laterite is observed in the states of Maharashtra, Madhya Pradesh, Gujarat, Karnataka, Kerala and Bihar. Besides in the eastern and western Ghats of India. It is an important ore of aluminium. म्हणजे या ठिकाणी आपण दोन एक्झाम्पल जी पाहिलेली आहेत की रेसिड्युअल याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन होत नाही, त्याच्यामध्ये केमिकल वेदरिंग होतं, ऑक्सिडायझेशन प्रोसेस होते आणि ऑक्सिडेशनमुळे या ठिकाणी जे डिपॉझिट तयार झालेलं आहे या डिपॉझिटला आपण काय म्हणायचं आहे? रेसिड्युअल डिपॉझिट्स. आणि या रेसिड्युअल डिपॉझिट्सचे आपण दोन एक्झाम्पल पाहिलेले आहेत, लॅटराईट आणि बॉक्साईट. म्हणजेच त्याला आपण नॉन ट्रान्सपोर्टेड डिपॉझिट म्हणतो किंवा नॉन ट्रान्सपोर्टेड मटेरियल म्हणतो. आता या ठिकाणी प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंगचा दुसरा जो पार्ट तयार झालेला आहे त्याला आपण सेडिमेंटरी डिपॉझिट म्हणतो किंवा त्याला आपण ट्रान्सपोर्टेड डिपॉझिट्स म्हणतो. म्हणजे हे मटेरियल जे आहे या मटेरियलचं काय होतं आहे? ट्रान्सपोर्टेशन होतं आणि ट्रान्सपोर्टेशन झाल्यानंतर या मटेरियलचं पुढं ते मटेरियल रिव्हरमधून किंवा वॉटरमधून पुढं ट्रान्सपोर्ट होत असतं. These are the sedimentary rocks which are formed due to transportation of rock fragments in suspension and they are later deposited in basin followed by compaction and cementation. These are further classified on the basis of their grain size. म्हणजे या ठिकाणी आपण बघितलं असेल की सेडिमेंटरी डिपॉझिट्स तयार होत असताना त्याच्यामध्ये दोन प्रकारची डिपॉझिट्स तयार झालेले आहेत, ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन अँड ट्रान्सपोर्टेड इन सोल्युशन. आता या ठिकाणी ट्रान्सपोर्टेड मटेरियल जे आहे हे काही वेळेला सस्पेन्शनमध्ये जातं. आता मागच्याला मी सांगितलं की आपण ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन म्हणजे काही मटेरियल पाण्यामध्ये डिझॉल्व होतं आणि काही मटेरियल पाण्यामध्ये डिझॉल्व होत नाहीत. आता रॉक फ्रॅगमेंट जर असतील, मोठे बोल्डर्स असतील तर ते बोल्डर्स त्या ठिकाणी काय होतात? फ्रॅगमेंटेशन तयार होतं. म्हणजे फिजिकल वेदरिंगमुळे ते लहान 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 त्याचे फ्रॅगमेंट्स तयार होतात आणि फ्रॅगमेंट झालेले जे मटेरियल आहे ते काय होतं? इन सस्पेन्शनमध्ये ट्रान्सपोर्टेशन होतं. मग त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन कॅन बी डिवाइडेड इंटू 3 ग्रुप्स, दॅट इज रुडॅशियस, अर्नियाशियस, अर्जिलॅशियस.
रुडियाशियसमध्ये कॉंग्लोमरेट आणि ब्रेक्सिया तयार झालेला आहे. आर्नियाशियसमध्ये सँडस्टोन तयार होतं आणि आर्जिलियाशियसमध्ये शेल आणि मडस्टोन तयार झालेला आहे. तर आता या ठिकाणी बघा, पहिला जो टाईप तयार झालेला आहे रुडियाशियस रॉक्स, याच्यामध्ये पहिला रॉक टाईप आहे कॉंग्लोमरेट. आता कॉंग्लोमरेट कसं तयार झालेलं आहे बघा. दीज रॉक्स आर मेड अप ऑफ व्हेरी कोर्स राउंडेड फ्रॅगमेंट्स सच ॲज बोल्डर्स, पेबल्स, कोबल्स अँड ग्रॅव्हल्स with average grain size more than 2 mm in diameter. When these fragments undergo long transport, their angular edges gets rounded off. Such rounded fragments are hard, tough, durable and chemically resistant, that is like quartz, jasper and chert. म्हणजे या रॉकमध्ये क्वार्ट्ज असते, जस्पर असते आणि चर्ट असते. हे हार्ड मिनरल या ठिकाणी ट्रान्सपोर्ट झालेले तुम्हाला दिसून येतात. बाकी जे सॉफ्ट मिनरल आहेत ते मिनरल वॉटरमध्ये काय होतात, डिझॉल्व होतात. विच मे बी सिमेंटेड टुगेदर बाय द सिमेंटिंग मटेरियल विच मे बी सिलिशियस. मग आता हे सिमेंटिंग मटेरियल काय असणार आहे, त्याच्यामध्ये सिलिशियस मटेरियल असेल किंवा कॅल्केरियस मटेरियल असेल किंवा क्लेई मटेरियल असेल आणि त्याच्यापासून हा कॉंग्लोमरेट रॉक तयार होतो. म्हणजे या ठिकाणी कॉंग्लोमरेटमध्ये आपण पाहिलं असेल की त्या मटेरियलचं काय होतं आहे, ट्रान्सपोर्टेशन होतं इन सस्पेन्शनमध्ये. त्याच्यामध्ये असे राऊंडेड फ्रॅगमेंट्स तयार होतात आणि राऊंडेड फ्रॅगमेंट्सच्या रॉकमध्ये तयार झालेले असतात, त्याला आपण कॉंग्लोमरेट म्हणायचं आहे. आणि राऊंडेड फ्रॅगमेंट्स म्हणजे कोणते असणार आहे, तर त्याच्यामध्ये कोणते मिनरल्स असतील त्या रॉकमध्ये, क्वार्ट्ज असेल, जस्पर असेल आणि चर्ट असेल, हे 3 मिनरल्स आणि सिलिशियस मटेरियल. म्हणजे मागच्याला मी सांगितले कार्बोनेट किंवा सिलिशियस हे वॉटरमध्ये डिझॉल्व होतं आणि त्याच्यापासून या ठिकाणी ते मटेरियल त्याच्यामध्ये डिपॉझिट होतं. आता दुसरा जो रॉक टाईप त्याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे ते ब्रेक्सिया. आता कॉंग्लोमरेट आणि ब्रेक्सियामध्ये काय फरक आहे, तर कॉंग्लोमरेटमध्ये तुम्हाला राऊंडेड फ्रॅगमेंट दिसतात आणि ब्रेक्सियामध्ये तुम्हाला अँग्युलर फ्रॅगमेंट दिसतात. हे काय इंडिकेट करतात, these rounded fragments indicates long distance of transportation and angular fragments indicates short distance of transportation. आता ब्रेक्सिया कसं तयार झालेलं आहे बघा. ब्रेक्सिया रॉक सेडिमेंट रॉकमध्ये तयार होतो. त्याच्यामध्ये these rocks are made up of very coarse angular fragments such as boulders, pebbles, cobbles and gravels with average grain size more than 2 mm. म्हणजे या दोन्हीमध्ये जर आपण बघितलं असेल तर ॲव्हरेज ग्रेन साईज 2 mm पेक्षा जास्त असणार आहे आणि 2 mm पेक्षा ॲव्हरेज ग्रेन साईज याच्यामध्ये जास्त तयार झालेले आहे. आणि या दोन्हीमध्ये काय फरक आहे, तर राऊंडेड फ्रॅगमेंट्स कॉंग्लोमरेटमध्ये तयार झाले आणि अँग्युलर फ्रॅगमेंट जे आहे ते ब्रेक्सियामध्ये तयार झाले. दीज फ्रॅगमेंट्स हॅव नॉट अंडरगॉन सच मच ट्रान्सपोर्ट, हेन्स देन दे मे remain angular and the resulting rock is called brexia. A brexia is made up of heterogeneous angular fragments cemented in a fine grained matrix. म्हणजे याच्यामध्ये हा रॉक ज्याला तयार होतो या मॅट्रिक्समध्ये फाईन ग्रेन मटेरियल जे आहे आणि त्याच्यामध्ये कोर्स ग्रेन मटेरियल याच्यापासून सिमेंटिंग मटेरियल तयार होतं. सिमेंटिंग मटेरियल तयार झाल्यानंतर हार्ड आणि कॉम्पॅक्ट रॉक त्या ठिकाणी तयार होतो. They are either formed from the rocks eroded and rolled down from the mountain slopes or due to mechanical disintegration. जे या ठिकाणी मेकॅनिकल डिसइंटिग्रेशन झालं किंवा आपण फिजिकल डिसइंटिग्रेशन मागच्या वेळेला पाहिलं की हिली रिजनवरचे जे मटेरियल ते डिपॉझिट होतं कुठं, टॅलसमध्ये किंवा आपण त्या ठिकाणी त्या डोंगराच्या उतारावरती या मटेरियलचं डिपॉझिशन होतं आणि हे डिपॉझिट झालेलं मटेरियलचं ट्रान्सपोर्टेशन पुढं व्हायला सुरुवात होते. आणि द अँग्युलॅरिटी ऑफ द फ्रॅगमेंट्स इन द ब्रेक्सिया इंडिकेट्स दॅट द मटेरियल हॅज अंडरगॉन लिटल ट्रान्सपोर्ट. A volcanic brexia is an example of the accumulation of angular fragments of volcanic origin. म्हणजे या ठिकाणी पहिला जो टाईप आपण पाहिला की ट्रान्सपोर्टेड मटेरियल जे आहे, ट्रान्सपोर्टेड मटेरियलमध्ये आपण बघितलं की सेडिमेंटरी डिपॉझिट्समध्ये आपण ट्रान्सपोर्टेड डिपॉझिट्स पाहिले आणि त्याच्यामध्ये 2 टाईप्स पाहिले की ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन. याच्यामध्ये पहिल्यांदा रुडियाशियस आपण पाहिला, जे ॲव्हरेज ग्रेन साईज 2 mm पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण रुडियाशियस म्हणतो.
त्याच्यामधले ग्रेन्स कसे असतात, इट मे बी अँग्युलर असतील किंवा इट मे बी राऊंडेड इन शेप. आता दुसरा टाईप जो त्याच्यामध्ये तयार होतो त्याला आपण अर्नेशियस रॉक्स म्हणतो. अर्न्या मीन्स सँड. जे सँड पार्टिकल्स त्याच्यामध्ये तयार झालेले आपल्याला दिसून येतात. जे दीज रॉक्स कन्सिस्ट ऑफ सँड साइज पार्टिकल्स ऑफ सिलिका, ॲव्हरेज ग्रेन्स साइज in between 1 to 2 mm, which may be classified as marine, lacustrine, etc. The grains are generally subangular based on the type of cement. The sandstones are classified as siliceous sandstone or calcareous sandstone. म्हणजे या ठिकाणी जे सँडस्टोन तयार झालेले आहेत ते सगळे फाईन ग्रेन मटेरियल आहे. म्हणजे मॅच्युअर स्टेजमध्ये जे रिव्हरमध्ये आपण मागच्याला पाहिलं की पहिली जी स्टेज तयार होते, दुसरी स्टेज तयार होते आणि तिसरी स्टेज म्हणजे हेडवर्ड इरोजन होतं. त्याच्यानंतर त्या मटेरियलचं डिपॉझिशन व्हायला लागतं आणि मॅच्युअर स्टेज आणि ओल्ड स्टेज अशा त्याच्यामध्ये 3 स्टेजेस तयार झालेले असतात. आणि या ठिकाणी तिसऱ्या स्टेजमध्ये सँड पार्टिकल्स तयार होतात आणि या ठिकाणी जो रॉक टाईप तयार होतो त्याला आपण सँडस्टोन म्हणतो. म्हणजे अर्नेशियस रॉक्स. आणि हे अर्नेशियस रॉक्समध्ये आपण एक एक्झाम्पल पाहिलेलं आहे ते म्हणजे सँडस्टोन. आता तिसरा जो रॉक टाईप तयार होतो तो म्हणजे आर्जिलेशियस रॉक्स. आर्जिलिया मीन्स क्ले. क्ले पार्टिकलपासून जे रॉक्स तयार झाले त्याला आपण आर्जिलेशियस रॉक्स म्हणतो. जे दीज आर व्हेरी फाईन ग्रेन रॉक्स. द ग्रेन साइज ऑफ दीज रॉक्स आर less than 1 mm in diameter, showing a clastic texture. Due to their fine size, minerals of argillaceous rocks are difficult to identify in hand specimens. However, their chemical analysis of the rocks or composition of hydrated silicates of aluminum and iron oxides. They are well bedded deposits. आता वेल बेडेड म्हणजे लेअर बाय लेअर डिपॉझिशन या ठिकाणी होतं. अँड ब्रेक्स इझिली अलॉंग क्लोजली spaced lamination planes formed by the minerals. तर त्याच्यामध्ये मायकॅशियस मिनरल्स असतात किंवा प्रेझेन्स ऑफ मायकॅशियस मिनरल्स. म्हणजे या ठिकाणी शेलमध्ये आपल्याला सगळे मायकॅशियस मिनरल जे आहेत, म्हणजे मायका जो मिनरल आहे हा मायका मिनरल या ठिकाणी वॉटरमध्ये डिझॉल्व होत नाही. त्या ठिकाणी त्याचं ट्रान्सपोर्टेशन होतं इन सस्पेन्शनमध्ये आणि त्या ठिकाणी शेवटी शेलमध्ये या ठिकाणी त्या मायकॅशियस मिनरलचं काय होतं, डिपॉझिशन होतं. मग त्याच्यामध्ये मस्कोवाईट असेल किंवा बायोटाईट असेल, हे दोन कलर म्हणजे ब्लॅक आणि व्हाईट कलर असे दोन्ही कलरचे मिनरल्स या ठिकाणी जमा झालेले असतात आर्जिलेशियस रॉकमध्ये. आणि याचं एक्झाम्पल आपण बघितलेलं आहे ते म्हणजे शेल आणि मडस्टोन. या ठिकाणी सेडिमेंट रॉकमध्ये या प्रॉडक्ट्स ऑफ मेजरिंगमध्ये हे दुसरं क्लासिफिकेशन या ठिकाणी तयार होतं. सेडिमेंट रॉक्स आर क्लासिफाईड ऑन द बेसिस ऑफ ग्रेन साईज. The average grains, rudiaceous rocks, the average grain size of the mineral is more than 2 mm in diameter. याचे एक्झाम्पल आहे कॉंग्लोमरेट अँड ब्रेक्सिया. अर्नियाशियस मीन्स sand particles. The average grain size of the mineral is 1 to 2 mm in diameter. For example, sandstone. आणि argillaceous, argilla means clay particle ज्याच्यामध्ये असतात, अगदी फाईन ग्रेन मटेरियल असतं. आणि या फाईन ग्रेन मटेरियलपासून या ठिकाणी हा जो रॉक तयार होतो त्याला आपण आर्जिलेशियस रॉक्स म्हणतो. द ॲव्हरेज ग्रेन साईज ऑफ द मिनरल इज लेस दॅन 1 mm इन डायमीटर. फॉर एक्झाम्पल शेल आणि मडस्टोन. तर हे क्लासिफिकेशन लक्षात ठेवण्यासाठी थोडक्यात बुंदीचे लाडू म्हणजे रुडियाशियस रॉक्स, रव्याचे लाडू म्हणजे अर्नियाशियस रॉक्स आणि बेसन लाडू म्हणजे आर्जिलेशियस रॉक्स, हे 3 प्रकारचे आपण लक्षात ठेवलं तर एक क्लासिफिकेशन परीक्षेमध्ये कायम 2 मार्काला किंवा 3 मार्काला याच्यावरती क्वेश्चन विचारलेला असतो. आणि त्याच्यामध्ये काय आपल्याला लिहायचं आहे, ते ॲव्हरेज ग्रेन साईज किती आहे आणि त्याचं एक्झाम्पल आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. रुडियाशियस रॉक्स
these rocks consist, the average grain size of the rudiaceous rocks are more than 2 mm in diameter. An example of rudiaceous rocks are conglomerate and breccia. Second type, argillaceous rocks. The average grain size of the argillaceous rocks are 1 to 2 mm in diameter. An example of arenaceous rocks is sandstone. And third, argillaceous rocks. Argilla means clay particle पासून जे तयार झालेलं आहे त्याला आपण argillaceous म्हणतो. The average grain size is less than 1 mm in diameter. आणि फॉर एक्झाम्पल शेल किंवा मडस्टोन. म्हणजे या ठिकाणी मटेरियल इन सस्पेन्शनमध्ये जात असताना याच्यामध्ये आपण पाहिलं की त्याच्यामध्ये 3 टाईपचे रॉक्स तयार झाले, रुडियाशियस, अर्नेशियस आणि अर्जिलेशियस. आता या ठिकाणी सेडिमेंटरी डिपॉझिटमध्ये आपण पहिला टाईप पाहिला की ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन आणि दुसरा जो आहे तो ट्रान्सपोर्टेड इन सोल्युशन. आता ट्रान्सपोर्टेड इन सोल्युशन कॅन बी डिवाइडेड इन 2 ग्रुप्स, दॅट इज केमिकल डिपॉझिट्स अँड ऑर्गॅनिक डिपॉझिट्स. आता केमिकल डिपॉझिट्समध्ये काय, लाईमस्टोन हा तयार झालेला आहे. मागच्या वेळेला मी सांगितलं की केमिकल प्रेसिपिटेशन ऑफ CaCO3 अँड फॉर्म्स ए रॉकेट इज नोन ॲज लाईमस्टोन. आता हा लाईमस्टोन कसा तयार होतं, द रॉक इज फॉर्म ड्यू टू प्रेसिपिटेशन ऑफ dissolved calcium carbonate. It is usually fine grained and its color depends upon the impurities. It gives appearances with dilute hydrochloric acid. तर या ठिकाणी अशा पद्धतीनं जे डिपॉझिट तयार झालेलं आहे, केमिकल प्रेसिपिटेशनमुळे या ठिकाणी लाईमस्टोन तयार झाला आणि या डिपॉझिटला सच ए डिपॉझिट इट इज नोन ॲज केमिकल डिपॉझिट्स. आता दुसरं जे पुढचा जो टाईप दिलेला आहे की त्याला आपण ऑर्गॅनिक डिपॉझिट्स म्हणतो. आता ऑर्गॅनिक डिपॉझिट्समध्ये आपण एक्झाम्पल पाहिलेलं ऑर्गॅनिक डिपॉझिट्समध्ये की त्याच्यामध्ये शेल लाईमस्टोन तयार होतो. आता ऑर्गॅनिक डिपॉझिट कसं तयार झालेलं आहे बघा. The organic deposits are classified on the basis of their chemical composition and some of the important organic deposits have been listed below. आता या ठिकाणी कॅल्केरियस डिपॉझिट त्याच्यामध्ये होतं ऑर्गॅनिकमध्ये. त्याच्यानंतर फॉस्फराईड डिपॉझिट तयार होतं, फेरोजिनियस डिपॉझिट तयार होतं, सिलिशियस किंवा कार्बोनेशियस डिपॉझिट म्हणजे कोल असेल, पीठ असेल हे तयार होतं, किंवा बॅक्टेरियल आयर्न ओव्हर्स तयार होतात. त्याच्यानंतर प्लांट्स किंवा ॲनिमल जे आहेत ते प्लांट्स किंवा ॲनिमल्स त्या ठिकाणी तयार होतात, म्हणजे त्याला आपण फॉसिल म्हणतो. मग वॉट आर फॉसिल्स, द रिमेन्स ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स आर प्रिझर्व्ड इन दी रॉक्स आर नोन ॲज फॉसिल्स. म्हणजे या ठिकाणी सेडिमेंट रॉकमध्ये नॉर्मल टेम्परेचरला या ठिकाणी हे रॉक्स तयार झालेले आहेत आणि नॉर्मल टेम्परेचरला हे रॉक्स तयार होत असताना आपण याच्यामध्ये पहिलं जे क्लासिफिकेशन पाहिलं की प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंग. जे वेदरिंग आपण मागच्याला पाहिलं आहे, व्हॉट इज वेदरिंग, इट इज ए प्रोसेस इन विच रॉक्स आर डिसेंटिग्रेटेड अँड डिकम्पोज्ड इज नोन ॲज वेदरिंग. म्हणजे त्यालाच प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंग आपण म्हणतो. आणि प्रॉडक्ट्स ऑफ वेदरिंग कॅन बी डिवायडेड इंटू 2 ग्रुप्स, दॅट इज ट्रान्सपोर्टेड आणि नॉन ट्रान्सपोर्टेड. तर पहिला टाईप आपण पाहिला नॉन ट्रान्सपोर्टेड, त्यालाच आपण रेसिड्युअल डिपॉझिट्स म्हटलं. आणि रेसिड्युअल डिपॉझिटचे आपण 2 एक्झाम्पल पाहिली, लॅटराईट आणि बॉक्साईट. म्हणजे या ठिकाणी कॅप रॉकवरती जे रॉक तयार झालेले आहेत, म्हणजे मूळचा रॉक जे असेल त्याच्या कॅप रॉकवरती हे रॉक तयार होतात, त्याला आपण रेसिड्युअल डिपॉझिट म्हणायचं. म्हणजे त्याच्यामध्ये देअर इज नो ट्रान्सपोर्टेशन ऑफ मटेरियल फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. पण सेडिमेंटरी डिपॉझिटमध्ये काय होतं आहे, ट्रान्सपोर्टेड, these weathered materials are transported from one place to another place by geological agents such as wind, water, glacial, running water, etc. याच्यापासून त्या मटेरियलचं ट्रान्सपोर्टेशन होतं आणि त्याच्यामध्ये मग 2 प्रकारचं मटेरियल तयार झालं, ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शन आणि ट्रान्सपोर्टेड इन सोल्युशन. ट्रान्सपोर्टेड इन सस्पेन्शनमध्ये आपण 3 टाईप्स पाहिले की रुडियाशियस, अर्नेशियस, अर्जिलॅशियस. रुडियाशियस रॉक्स तयार झाले, अर्नेशियस रॉक्स तयार झाले, अर्जिलेशियस रॉक्स तयार झाले. म्हणजे याच्यामध्ये ग्रेन साईज तयार झाला. ज्या रॉकमध्ये ग्रेन साईज 2 mm जास्त असेल तर त्याला आपण रुडियाशियस रॉक्स म्हणतो. आणि त्याची 2 एक्झाम्पल पाहिली, कॉंग्लोमरेट आणि ब्रेक्सिया. आणि या दोन्हीमध्ये काय फरक आहे, कॉंग्लोमरेटमध्ये ग्रेन साईज जे आहे ते राऊंडेड ग्रेन्स तयार होतात आणि ब्रेक्सियामध्ये अँग्युलर फ्रॅगमेंट्स तयार होतात किंवा अँग्युलर ग्रेन्स तयार झालेले आपल्याला दिसून येतात. या दोन्हीमध्ये काय फरक आहे,
तर कॉंग्लोमरेटमध्ये लॉंग डिस्टन्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन आहे आणि ब्रेक्शियामध्ये शॉर्ट डिस्टन्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन आहे. दुसरा टाईप आपण पाहिला की आर्नियाचियस रॉक्स, की सँडस्टोन जे तयार झालेले आहेत हे सँडस्टोन हे आर्नियाचियस डिपॉझिटमुळे तयार झालेले आहेत. आर्निया मीन्स सँड, म्हणजे ज्या ठिकाणी सँड पार्टिकल्स तयार होतात आणि या सँड पार्टिकलपासून हार्ड सिमेंटेशन होतं, हार्ड रॉक, कॉम्पॅक्ट आणि हार्ड रॉक तयार होतो, त्याला आपण आर्नियाचियस रॉक म्हणतो आणि याचं एक्झाम्पल आहे सँडस्टोन. तिसरा टाईप आपण पाहिला आर्जिलियाचियस रॉक्स. याच्यामध्ये शेल किंवा मडस्टोन जे आहेत हे मडस्टोनमध्ये मायकॅशियस मिनरल्स त्या ठिकाणी डिपॉझिट झालेले आहेत. फाईन ग्रेन मटेरियल आहे, ॲव्हरेज ग्रेन साईज 1 mm पेक्षा कमी आहे, म्हणून त्या ठिकाणी जे रॉक तयार झाले त्याला आपण आर्जिलियाचियस रॉक्स म्हणतो. आणि दुसरं क्लासिफिकेशन त्याच्यामध्ये आपण बघितले की ट्रान्सपोर्टेड इन सोल्युशन, म्हणजे या ठिकाणी वेदर्ड झालेले मटेरियल आहे. वेदर्ड मटेरियल एक तर नॉन ट्रान्सपोर्टेड असेल किंवा ट्रान्सपोर्टेड असेल. ट्रान्सपोर्टेडमध्ये परत 2 टाईप आपण पाहिले, ट्रान्सपोर्टेशन इन सस्पेन्शन आणि ट्रान्सपोर्टेशन इन सोल्युशन. तर सोल्युशनमध्ये परत 2 टाईप तयार झालेले आहेत, केमिकल डिपॉझिट आणि ऑर्गॅनिक डिपॉझिट. तर केमिकल डिपॉझिट्सपासून या ठिकाणी जो रॉक टाईप तयार झाला त्याला आपण लाईमस्टोन म्हणलं. म्हणजे केमिकल प्रेसिपिटेशन ऑफ CaCO3 अँड फॉर्म्स ए रॉक, इट इज नोन ॲज लाईमस्टोन आणि सच ए डिपॉझिट इट इज कॉल्ड केमिकल डिपॉझिट. आणि ऑर्गॅनिक डिपॉझिटमध्ये आपण शेल लाईमस्टोन पाहिलेला आहे किंवा कोरल जे तयार झालेले आहेत हे ऑर्गॅनिक डिपॉझिट्सपासून तयार झालेले आपल्याला दिसून येतात. तर या ठिकाणी सेडिमेंट रॉकमध्ये आपण जेव्हा स्टडी करतो त्याला सेडिमेंट रॉकमध्ये आपण काय काय बघितलं बघा, की कुठलाही रॉक असेल तो इग्निस असेल, सेडिमेंटरी असेल किंवा मेटामॉर्फिक रॉक असेल, या तिन्ही रॉकपैकी कुठलाही रॉक त्या ठिकाणी एक्सपोज झालेला असतो आणि या ठिकाणी वेदरिंग प्रोसेस तयार होते आणि हे वेदर झालेल्या मटेरियलचं काय होतं, ट्रान्सपोर्टेशन होतं, डिपॉझिशन होतं आणि अशा पद्धतीने जे रॉक्स तयार होतात त्याला आपण सेडिमेंट रॉक म्हणतो. दॅट इज ऑल्सो कॉल्ड सेकंडरी रॉक्स.